ठेवणे का ठेवता नमस्कार गाववाल्यांनो, मी संजना भोगले माझ्या मालवणी कवग्या या यूट्यूब चॅनलवर तुमचा सगळ्यांचा खूप खूप स्वागत करते। तर आज असा गुढीपाडवो। सगळ्यात आधी तुमका सगळ्यांका गुढीपाडव्याचे आणि हिंदू नववर्षाचे खूप खूप शुभेच्छा। गुढीपाडवो म्हणजे हिंदू नववर्षाचो पहिलो दिवस आणि तेकाच आपण गुढीपाडवो म्हणतो। तर ह्यो सण फक्त महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारतात अगदी थाटात साजरो केलो जाता। आपल्या या सणाबद्दल आपल्या येणाऱ्या पिढी माहीत हा की नाया, ह्या सणाचा पावित्र्य काय, महात्म्य काय, ह्या सगळा आपल्या पिढीक माहीत हवे, तरच त्यांका आपल्या सणाचा महत्त्व समजतला। चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजे चैत्र महिन्यातलो पहिलो दिवस, म्हणजेच हिंदूंच्या नववर्षाचो पहिलो दिवस। ज्या प्रकारे आपण इंग्रजी वर्षाचा स्वागत करतो तसाच ह्या मराठी वर्षाचा स्वागत असा, म्हणजेच गुढीपाडवो। जुन्या काळात गुढीपाडव्याबद्दल खूप काही कथा सांगितले जातात। गुढी म्हणजेच विजयाचा प्रतीक असा, समृद्धीचा प्रतीक असा। ज्या घरासमोर गुढी उभारली जाता त्या घरातल्या लोकांका विजय मिळता। म्हणजे अनेक गोष्टींवर, म्हणजे मग तो राग असात, क्रोध असात, एखाद्या व्यक्तीबद्दल एखाद्या गोष्टीबद्दलची असूया असात, तर अशा दुर्गुणांवर विजय मिळवचो असता। तर याच विजयाचा ती गुढी प्रतीक असता। आपण जा काय काम करतो, कष्ट करतो, त्या कष्टातून कामातून आपल्या घरात सुख समृद्धी येऊ होई ह्याच्यासाठी आणि त्या सुख समृद्धीचा प्रतीक म्हणूनच ही गुढी उभारली जाता। तर गाववाल्यांनो, वेदांग ज्योतिष नावाचो एक ग्रंथ असा। त्या ग्रंथात संपूर्ण वर्षभरात जे काही शुभ मुहूर्त असत, 3.5 शुभ मुहूर्त, त्या 3.5 शुभ मुहूर्तांपैकी गुढीपाडव्याचो ह्यो मुहूर्त एक शुभ मुहूर्त मानलो जाता। आणि म्हणून या दिवशी लोका काही वस्तू खरेदी करतात किंवा एखादा शुभ कार्य असात किंवा शुभ कार्यांका या दिवशी सुरुवात केली जाता। गाववाल्यांनो, ही गुढी उभारण्याची पद्धत नक्की कधी सुरू झाली तर महाभारत काळात जर बघितला तर उपरिचर नावाचो एक राजा होतो आणि ह्या राजाक इंद्रदेवान एक कळकाची काठी दिलेली होती आणि म्हणून इंद्रदेवाचो आदर म्हणून त्या राजान ती काठी आपल्या महालाच्या समोर जमिनीत पुरल्यान आणि दुसऱ्या दिवशी त्या काठीची सजावट करून पूजा केल्यान। तर तो जो दुसरो दिवस होतो ना, तो चैत्र महिन्यातलो पहिलो दिवस होतो आणि असा म्हणतात की त्या राजान त्या काठीची पूजा केल्यान म्हणून त्याचा बघून इतर राजांनी सुद्धा आपापल्या घरासमोर, आपापल्या झोपडीसमोर, आपापल्या महालासमोर त्या असेच एखादी काठी पुरून त्यांची सजावट करून त्या काठींची पूजा केल्यानी, एका वस्त्रा लावल्यानी, फुलांचे माळा लावल्यानी, त्याची सजावट करून अशा प्रकारे त्याची पूजा केल्यानी आणि मग या गुढीपाडवा सणाची सुरुवात झाली असा म्हटला जाता। याबाबतचे आणखी सुद्धा काही कथा असत जे आपण आपल्या मुलांका, पुढच्या येणाऱ्या पिढीक सांगूक हवे, तरच त्यांका ते समजतले। आपल्याक सगळ्यांका माहीतच असा की प्रभू श्री रामचंद्रांका 14 वर्षाचो वनवास भोगूचो लागलेलो। होय, देव असान सुद्धा त्यांका वनवास भोगूचो लागलेलो। प्रभू श्री रामचंद्रांनी सगळ्यांमध्ये एक आदर्श निर्माण होऊ होयो, आदर्श व्यक्ती, आदर्श वर्तन कसं असता ह्या सगळ्यांका समजाक हव्या आणि त्याचा मूर्तिमंत उदाहरण म्हणून प्रभू श्री रामचंद्रांनी आपली पत्नी आणि आपलो भाव लक्ष्मण ह्याच्यासोबत 14 वर्ष वनवास भोगल्यानी आणि याच काळात त्यांच्यानी लंकाधिपती रावणाचो वध केल्यानी, जो दृष्ट होतो, आणि अनेक राक्षसांचो सुद्धा वध केल्यानी। आणि जेव्हा ते ह्यो 14 वर्षांचो वनवास भोगून अयोध्या नगरीत परत इले तेव्हा थैल्या लोकांनी त्यांचा खूप मोठ्या उत्साहात स्वागत केल्यानी आणि त्यावेळी अयोध्येतल्या त्या लोकांनी प्रत्येकान आपापल्या घरासमोर ही अशी आनंदाची गुढी उभी केल्यानी। अशी पण एक कथा असा।
म्हणून बघा, गुढी ही विजयाचा प्रतीक असा. प्रभू श्री रामचंद्रांनी ह्या सगळ्या संकटांवर विजय मिळवलो आणि त्या विजयाचा प्रतीक म्हणून ही गुढी उभारली जाता. चला तर मग आता आपण बघूया आपल्या कोकणात गुढीपाडवो कसो साजरो केलो जाता. तर गाववाल्यांनो, गुढीपाडव्याची ही मालवणीत सांगलेली माहिती तुमका आवडली असत तर माझ्या व्हिडिओक नक्की लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रपरिवारात शेअरसुद्धा करा. तर गुढीपाडव्याच्या तयारीसाठी आता आम्ही सुरुवात केलं. ही बघा, ही आता असं चाफ्याची फुला तुमकासुद्धा माहिती असतील आणि ही आता अतिशय दुर्मिळ होत चालली आहेत झाडा. ही खय आता सहजासहजी अशी बघूक मिळत नाही. तर ही बघा, ही आता आम्ही गुढीपाडव्याच्या म्हणजे गुढीच्या पूजेसाठी आम्ही आता ती चाफ्याची फुलं काढतो. ते काही डीग असता असो तो पण आता आपल्या हाताक लागा शकता. हे बघा, तसं काय त्यांनी काय आपत नाही. पण हे बघा, हे किती सुंदर फुलं आहेत ती बघा, मस्तपैकी निसर्गाची देणगी, काय विचारूच नकास. आणि आपल्या कोकणातच मिळतात ती. ही बघा, आपला कोकण इतक्या सुंदर आहे की सगळा त्याच्या पुढे फिक्या पडता, होय की नाही. तर ही चाफ्याची फुला गुढीपाडव्याक अवेलेबल असतात, म्हणजे उपलब्ध असतात. त्यामुळे ती गुढीपाडव्याच्या पूजेसाठी, गुढीच्या पूजेसाठी वापरली जातात आणि ती चैत्र महिन्यातच फुलतात. बघितलास ना, प्रत्येकाच्या गुढीच्या पूजेच्या साहित्यात ती फुला दिसतलीच. आता आपण इलव काठी तोडू, म्हणजे चिव्याच्या बेटीची काठी तोडू. हे बघा चिवे, हे असे लांबलचक काठी दिसता बघा, वरपर्यंत झाड दिसता, चिव्याचा बेट दिसता. त्या बेट आपण म्हणजे त्या बेटातली काठी आता आपण गुढीसाठी तोडणार असं. ही बघा, काठी तोडून झालेली असा आणि आता आपण ती घराकडे घेऊन जातलो. तर सण म्हटलो की शेण सारवण ह्या इलाच. तर आता गुढीची पूजा ही दरवाजाच्या समोर केली जाता, त्याच्यामुळे त्या ठिकाणी शेण सारवून रांगोळी काढून त्या गुढीची पूजा करण्यासाठी तयारी केली जाता. त्याच पद्धतीत आम्ही आता हे शेण सारवतो. माझा चेडू आडया उभ्या होऊन त्या शान सारवता बघा कसा. अगदी सुंदर असा शेण त्यांनी सारवल्यान असा, खूपच भारी. मुलांका कामाची सवयसुद्धा होऊ कोई ना. हो बघा, ह्यो माझो जी लाकडा गोळा करता आणि ते का कळत नाही खयचा बोट दाखव नक्की. तो आता मोजता बोटा 1 2 3 4. काय त्याची गंमतच. सगळी काम करतात म्हणजे तेकासुद्धा काम करूची हौस इली. तर अशा प्रकारे झाडलोट करून आम्ही गुढीच्या पूजेसाठी इकडे तयारी करू गेलेलो होतो. ह्या आमचा मोठा घर असा, म्हणजेच देवाचा घर, ज्या ठिकाणी आम्ही गणपती आणि सगळे सण साजरे करतो. तर अशा प्रकारे इथे साफसफाई आमची चालू होती आणि ही सगळी साफसफाई आम्ही आदल्या दिवशी केलेलो. सगळा घर धुवून वगैरे इकडे गुढीपुरती आम्ही शेण सारवण केलेला होता. त्यानंतर गुढीची काठीची पूजा करूसाठी या ठिकाणी एक फरशीचा तुकडो आणलो आणि त्या फरशीवर नंतर आम्ही काठी ठेवून पाट वगैरे मांडून ती पूजा दाखवते तुमका. तर आता सो मे महिनो असा गाववाल्यांनो, आणि हे बघा, हे आमच्या फणसावर लागलेले फणस तुमका दाखवतंय. चोरू बिरूचो प्रयत्न मात्र करू नकासा, इतकेच असत. आणि ते आमका चाकरमान्यांका भेट म्हणान पण देवचे असतात, त्याच्यामुळे पूर्णच नाही हो, कमीच पडतात. हे बघा कसे बघा, जेणी कोणी फणस म्हणजे जे कोण चाकरमानी असत आणि किंवा ज्यांका माहीत नाही की फणस झाडावर कसे धरतात, तर हे बघा आम्ही ते असे लपवलं त्यांका, चुडताची अशी कुडणा केलं त्यांका, कुडून त्यांका असे लपवून ठेवलं म्हणजे कोणी असे चोरून नेऊ नये. त्यानंतर ही बघा, ही आदल्या दिवशीची तयारी, जी पूजेसाठी लागणारी चाफ्याची फुला आणि ही जास्वंदाची फुला. जास्वंदाची फुला म्हणजे आपल्या कोकणात काय विचारूच नकाच, प्रत्येकाच्या आड्याक काय असता, जास्वंद असता. आता ही गुढीपाडव्या दिवशीची सुरुवात पूजेची. आता त्यासाठी आम्ही हे असे चाफ्याच्या फुलांचे माळा बनवतो आणि त्याच्यानंतर आम्ही ते माळा वगैरे सगळं साहित्य घेऊन आमच्या मोठ्या घराकडे जाणार असो. प्रत्येक कामात झिलाची मदत ही होईच असता आणि तो प्रत्येक कामात त्याची लुडबुड असता. तर आता फुलांचे माळा बनवूक सुद्धा तो पप्पांका आपल्या मदत करता. त्यानंतर आम्ही आता जुन्या घराकडे इलव, म्हणजेच आमच्या मोठ्या घराकडे. तर त्या ठिकाणी आता गुढीसाठी लागणाऱ्या सगळ्या साहित्याची आम्ही तयारी करतो. त्याच्यावर जो गडू ठेवलो जाता किंवा कलश ठेवलो जाता, त्या कलशाक हळदी आणि कुंकवान सजवला जाता.
इकडे कलश सजवून झाल्यानंतर आता आम्ही घेतलं ती म्हणजे आमची गुढीची काठी. ही बघा किती लांब लचक होती. लहान असताना आम्ही ना कोणाची गुढी सगळ्यात मोठी आ, कोणाची गुढी सगळ्यात उंचावर असा ह्या बघू सगळ्यांच्या घरोघरी जायचो. खूप मजा असायची तेव्हा. तुम्ही पण हे दिवस जगला असाल तर कमेंट करून नक्की सांगा. तर गाववाल्यानो ही काठी ना आम्ही स्वच्छ पुसून घेतली आहे आणि त्याच्यावर वस्त्र लावला. वस्त्र लावून त्यावर कलश ठेवून त्या कलश आणि त्या वस्त्र त्या काठीक बांधला जाताला. आता बघा तुम्ही माझं घो त्याच्यात एकदम तरबेज असा असली कामात ते का एकदम परफेक्ट जमतात. बघा तुम्ही. हो बघा आता तो सड्यांना बांधतात एका घो माझो. हो बघा हे जर अशी आता गाठ मारतलो. ही बघा गाठ मारल्यानी त्यानंतर समोर तुमका तिकडे फुलांचे माळा, जे चाफ्याच्या फुलांचे माळा आम्ही बनवलो ते तिकडे लटकवत ठेवलेले दिसतात. ते आता आम्ही त्या काठीक पण बांधतलो. तुमका मी सगळं व्हिडिओ दाखवणार असे कशा प्रकारे आम्ही ही बघा ही गुढी आता उभी करूची असा ती कशा प्रकारे करतलो ती तुमका दाखवतो. ही बघा इकडे आमचा कौलारू घर असल्यामुळे इकडे या कवाल थैला काढूचा लागता आणि त्यानंतर त्याच्यात आतून घुसवून ती काठी उभी करूची लागता. ही बघा ते पाटल्यादाराक आमचे माड असत ते दिसतात समोरून. हाय बघा अशा प्रकारे आमची दरवाजासमोरची नवीन वर्षाची गुढी उभी झालेली असा. आता याच्या पुढची तयारी म्हणजे आता बघा ती थंय बांधूची लागतली व्यवस्थितपणे. तो जो आमचो बर्गो दिसता ना लाकडाचो हे बघा ते आता बांधून घेतले व्यवस्थितपणे. ती बांधूक हवी नाहीतर हवेन वगैरे ती झेला शकता, त्यामुळे ती बांधूकच हवी. हे बघा ते बांधतात आता व्यवस्थितपणे ती घट्ट अशी. तर आता आपली गुढीची काठी एकच नंबर अशी भारीपैकी बांधून झालेली असा. तर गाववाल्यानु खयचाय शुभ काम करूचा म्हणजे आंब्याचो टाळ. आंब्याचो टाळ इतको महत्त्वाचा असा की बापरे, गावात तर तो सहज उपलब्ध असता पण तो शहरात मात्र मिळताना कठीण असता, होय की नाही. तर तो आपलो काठीक आता बांधून झालेलो असा आणि आता पुढच्या पूजेची तयारी दाखवतंय. हे बघा आता ते फुलांचे माळा बनवलेले होते ते अशा प्रकारे आम्ही काठी बांधून त्याची सजावट करून घेतो. तर आता आपला सजावटीचा काम पूर्ण होईत इलेलाच असा. तर आता आपण डायरेक्ट वळाया पूजेकडे. पूजेचं साहित्य सुद्धा आपला तयार असा तिकडे समोर तुमका दिसता. ह्या बघा अगरबत्ती, गूळ, नैवेद्य, अष्टगंध, सगळं हळदी कुंकू, हे बघा घंटा. आता पहिलो मान पूजेचं सासूबाईंचं, त्याप्रमाणे सासूबाईंनी पूजा करून घेतलेली असा. ही बघा आता नमस्कार करतात पाणी सोडल्यानी. बरा कर रे बाबा देवा. तर आता वर्षाचो पहिलो सण म्हणान मी आपला साडी विडी नेसान पूजा करूसाठी इलय. आता बघा इकडे आता आम्ही एक एक अशी करून पूजा करतलो. तर तिकडे माझ्या झिलानसुद्धा आता कधी एकदा पूजा करूक मम्मी सांगता हिची वाटच बघता. चला तर मग आता पूजा करूक सुरुवात करूया. ही बघा तुमका आता पूजेची आमची मांडणी दाखवते म्हणजे कशी आम्ही मांडणी करून रांगोळी वगैरे काढली आहे. रांगोळी म्हणजे ही रांगोळी नाही तुम्ही काय म्हणतात ते का आता. तर ती जुन्या पद्धतीत जी खडू मिळायची ना म्हणजे अशी गोल गोल अशी असतात ती आणि भिजत घालूची असता आणि मग ती अशी बोटानी काढतात ना ती रांगोळी काढलेली असते ती. म्हणजे एकदम असा गावठी पद्धतीत गावाकडच्या पद्धतीत. ही बघा आमची गुढी कशी मस्तपैकी डौलात उभी असा, बघितलास ना. आता तर माझ्या घोवान टोपी बिपी घालून व्हिडिओ करूसाठी मस्तपैकी तयार होऊन इलो आणि भारीपैकी एकदम टोपी घालून पूजा करणार. आता बघा तुम्ही. हे बघा त्याला अष्टगंध लावला. तर गाववाले नैसर्ग माझं घो शेलो घेऊक मात्र विसरलो. शेलो नसल्यामुळे जरा उघडा उघडा दिसता. असं ते पण ॲडजस्ट करून घेऊया आपण. त्यानंतर इलो माझ्या चेडवाचा नंबर. हा बघा चेडू आता पूजा करता. खय लावायचा ते का काहीच समजत नाही की खय लावायचा. आधी स्वतःक लावलाय.
तर गाववाल्यांनो, मी सांगितलेली गुढीपाडव्याची मालवणीतली माहिती तुमका आवडली असात तर माझ्या व्हिडिओक लाईक करा, कमेंट करा आणि शेअर पण करा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असात तर माझ्या चॅनलाक सबस्क्राईबसुद्धा करा. आणि ना गाववाल्यांनो, तुमका जर मी बोललेली मालवणी भाषा आवडत असात तर माका कमेंट करून नक्कीच सांगा. तर माझ्या झिलांसुद्धा आपलो पूजेचो मान अजिबात सोडूक नाही. हो बघा, आपण सुद्धा पूजा करून घेतल्यान, टोपी बिपी घातल्यान. तर गाववाल्यांनो, तुमका सगळ्यांका मराठी नवीन वर्षाचे आणि गुढीपाडव्याचे खूप खूप शुभेच्छा. तर अशा प्रकारे आम्ही आमचो कोकणातलो ह्यो गुढीपाडव्याचो सण साजरो करतो. तुम्ही पण अशाच प्रकारे साजरो करतास काय? माका कमेंट करून नक्कीच सांगा. तर आता नैवेद्यम समर्पयामी असा म्हणान मी माझ्या व्हिडिओचो शेवट करते. तर भेटाया पुन्हा एकदा अशाच मालवणी व्हिडिओत जो तुमका खूप आवडात. चला तर मग, व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.